हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू गायरास एज्युकेशन. गेल्या अनेक सेशन्समध्ये आपण ऑसिलेशन चॅप्टर शिकतोय. अँड नाव वी हॅव इनफ डेटा टू टॉक अबाउट दी ऑसिलेशन, राईट? सो ऑसिलेशन और व्हायब्रेशन इज अ मोशन इन विच द ऑब्जेक्ट मूव्स टू अँड फ्रो और इन क्लॉकवाइज और अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन अबाउट द मेन पोझिशन. सो या चॅप्टरमध्ये मेनली आपण दोन प्रकारचे सिंपल हार्मोनिक मोशन शिकलोय. एक तुमची लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन आणि दुसरी अँग्युलर सिंपल हार्मोनिक मोशन. सिंपल हार्मोनिक मोशन असा शब्द वापरायचं कारण म्हणजे ह्या मोशनमध्ये हार्मोनिक फंक्शन इन्व्हॉल्व होतात. त्याच्या इक्वेशन्समध्ये साईन कॉस तुम्हाला तिथे डिस्प्लेसमेंटच्या व्हेलॉसिटीच्या ॲक्सेलरेशनच्या इक्वेशनमध्ये दिसून येतात. म्हणून आपण याला हार्मोनिक मोशन असा आपण इथे शब्द वापरला. मित्रांनो, आपण बघितलं का लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनमध्ये गव्हर्निंग इक्वेशन आहे युअर फोर्स इज इक्वल टू मायनस kx. म्हणजे हा रिस्टोरिंग फोर्स या डिस्प्लेसमेंटच्या डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये असतो. त्याची दिशा ही कायम मेन पोझिशनकडे असते. म्हणजे तो बॉडीला कायम मेन पोझिशनकडे आणण्याचा प्रयत्न करतो, रिस्टोर करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आपण अँग्युलर सिंपल हार्मोनिक मोशनमध्ये बघितलं का फोर्सचं काम कोण करतंय? टॉर्क करतंय. टॉर्क बॉडीला जर आपण ट्विस्ट करून सोडून दिलं तर ती बॉडी क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज ऑसिलेट व्हायला लागते. मग अशा केसमध्ये टॉर्क तिला ओरिजिनल पोझिशनमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणी तो T इज इक्वल टू मायनस सी थिटा हे इक्वेशन फॉलो करतो. सो दीज आर दी गव्हर्निंग लॉ. या ठिकाणी टॉर्क तुमच्या लक्षात येईल हा डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो अँग्युलर डिस्प्लेसमेंटला आणि निगेटिव्ह साईन काय इंडिकेट करतं का हा टॉर्कची दिशा त्या अँग्युलर डिस्प्लेसमेंटच्या दिशेच्या विरुद्ध असते. आपण या दोन्ही मोशनचे ॲप्लिकेशन्स बघितले. वी हॅव सीन दी सिंपल पेंड्युलम आणि आपण सिद्ध केलं का सर्टेन कंडिशनमध्ये त्या सिंपल पेंड्युलमची मोशन ही लिनियर सिंपल हार्मोनिक असते. त्यामधील रिस्टोरिंग फोर्स हा डिस्प्लेसमेंटच्या विरुद्ध दिशेने आणि त्याला डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये ॲक्ट होतो आणि तो त्या पेंड्युलमला मूळ पोझिशनला, ओरिजिनल पोझिशनला किंवा मेन पोझिशनला आणायचा प्रयत्न करतो. तसंच आपण बार मॅग्नेटची केस डिस्कस केली. आपण सिद्ध केलं, आपण प्रूव्ह केलं की बार मॅग्नेट जर युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवला तर तो त्या ठिकाणी डिस्प्लेस केला असता ऑसिलेट होतो आणि त्याचं ऑसिलेशन हे अँग्युलर सिंपल हार्मोनिक असतं. आणि आपण सिद्ध केलं त्या ठिकाणी तो टॉर्क हा डिस्प्लेसमेंटच्या प्रपोर्शनमध्ये असतो अँग्युलर डिस्प्लेसमेंटच्या आणि तो सुद्धा काय करतो त्या बार मॅग्नेटला कायम मेन पोझिशनला आणायचा प्रयत्न करतो. ह्या सर्व प्रोसेसमध्ये वी हॅव डिराईव्ह द डिफरन्शियल इक्वेशन्स ऑफ मोशन. ह्या दोन्ही मोशन्सचे आपण डिफरन्शियल इक्वेशन तिथे त्या ठिकाणी तयार केली. आता मित्रांनो, आपल्याला चॅप्टरच्या ऑलमोस्ट शेवटच्या भागात डॅम्प ऑसिलेशन म्हणजे काय हे कन्सेप्ट समजायचं. सर, डॅम्पिंग म्हणजे काय? एखादी गोष्ट दाबणे, कमी करणे, त्याला आपण डॅम्पिंग असं म्हणतो. निसर्गात तुम्ही जर बघितलं तर वस्तू मोशनमध्ये असतील तर त्यांच्यात एक टेंडन्सी असते ऑन अकाउंट ऑफ न्यूटन्स फर्स्ट लॉ टू बी रिमेन इन अ स्टेट ऑफ मोशन ओनली. पण आपल्या पृथ्वीभोवती हवेचं वातावरण आहे, त्यामुळे एअर फोर्सेस, एअर ड्रॅग, एअर फ्रिक्शन त्या ठिकाणी त्या मोशनला काय करतात? विरोध करतात, जरी आपण एक्सटर्नल फोर्स अप्लाय केला नाही. उदाहरणार्थ पेंड्युलमच्या केसमध्ये पेंड्युलमला आपण डिस्प्लेस केला आणि सोडून दिला तर तो पेंड्युलम या प्रकारे व्हायब्रेट होता होता, ऑसिलेट होता होता थोड्या वेळाने थांबतो. त्याचं कारण काय? का हवेचा जो रेझिस्टन्स आहे तो त्याला तिथे थांबतो, एअर रेझिस्टन्स, आणि प्लस फ्रिक्शन त्याला त्या ठिकाणी जिथे तो अटॅच झालेला आहे रिजिड सपोर्टला, ते फ्रिक्शनल फोर्स सुद्धा त्याची मोशन काय करतो? कमी करतो. मग ही जी प्रोसेस आहे ज्यामध्ये ऑसिलेशनचं ॲम्प्लिट्यूड हळूहळू कमी होत शून्य होतं, वस्तू थांबते, तिला म्हणायचं डॅम्पिंग, राईट? आणि ते जे ऑसिलेशन आहे त्याला म्हणायचं डॅम्प ऑसिलेशन. मग आपण डॅम्प ऑसिलेशनची डेफिनेशन कशी तयार करू शकतो? का इट इज पिरियडिक ऑसिलेशन इन विच द ॲम्प्लिट्यूड डिक्रीजेस ग्रॅज्युअली आर कॉल्ड ॲज डॅम्प ऑसिलेशन. तुमच्या पुस्तकात छान डेफिनेशन दिलेली आहे का पिरियडिक ऑसिलेशन काय दिलेलं आहे पुस्तकात? पिरियडिक ऑसिलेशन ऑफ ग्रॅज्युअली डिक्रीजिंग ॲम्प्लिट्यूड इज आर कॉल्ड ॲज डॅम्प ऑसिलेशन. मग आता ही जी डॅम्पिंग आहे ही काही ठिकाणी तुम्हाला नॅचरली ऑकर होताना दिसेल बिकॉज ऑफ द एअर रेझिस्टन्स, फ्रिक्शन और सम अदर फोर्सेस. पण आपण काही ठिकाणी ती जाणीवपूर्वक सुद्धा डॅम्प करतो ऑसिलेशन. कारण मित्रांनो, ऑसिलेशन जसं एखाद्या मशीनचं ऑपरेशन करताना प्रोड्यूस केलं जातं, जसं शिलाई मशीनमध्ये सुईची मुवमेंट खालीवर होणं गरजेचं आहे म्हणून आपण तिथे प्रोड्यूस केले ऑसिलेशन. पिस्टन सिलेंडर अरेंजमेंटमध्ये पिस्टन सिलेंडरच्या आतमध्ये रेसिप्रोकेट होणं गरजेचं आहे म्हणून आपण ते ऑसिलेशन प्रोड्यूस केले. पण काही ठिकाणी बिकॉज ऑफ दी मोशन जर ऑसिलेशन व्हायब्रेशन प्रोड्यूस होत असतील तर आपल्याला ते नको असतात. लाईक आपण मोटरसायकल किंवा मोठी गाडी किंवा सायकलमध्ये आपण ज्यावेळेस ट्रॅव्हल करत असतो त्यावेळेस
ज्यावेळेस ती मोशन असते लिनियर किंवा काय जे असेल त्या ठिकाणी ऑसिलेशन व्हायब्रेशन प्रोड्यूस होतात, ते आपल्याला नको असतात. म्हणून आपण पहा मोटरसायकलला शॉकअप बसवलेले असतात, गाडीमध्ये देखील शॉकअप असतात, सायकलमध्ये देखील आपण शॉकअपची अरेंजमेंट केली असते, पण ती वेगळ्या स्वरूपात असते. आपल्या सीट खाली स्प्रिंग बसवलेले असतात आणि काही मॉडर्न सायकल्समध्ये आता शॉकअप सुद्धा आले असतील. तर हे शॉक ॲब्झॉर्बर काय करतात, व्हायब्रेशन कमी करायचं काम करतात, डॅम्प करायचं काम करतात, राईट. मग आता याच्यातले जर हायड्रॉलिक सिस्टीम जर आपण ऑब्झर्व केली तर तुमच्या लक्षात येईल का तो जो व्हायब्रेटिंग एलिमेंट आहे तो अल्टिमेटली कुठेतरी फ्लुइडमध्ये बुडवलेला असतो, का जेणेकरून तो हायड्रॉलिक ड्रॅग फोर्स तिथे काय करतो, त्याचं डॅम्पिंग करतो. सो एक्झॅक्टली ह्याच तत्वावर आपल्याला एक डॅम्पर शिकायचं आहे इथं. डॅम्पर किंवा त्याला आपण ऑसिलेटर म्हणू. मग असा एक सिंपल ऑसिलेटर कशा प्रकारे बनलेला असतो, आपण तो ऑसिलेटर ड्रॉ करायचा प्रयत्न करू आणि मग त्या ऑसिलेटरच्या अरेंजमेंटवरून वी विल डिराइव्ह द डिफरन्शियल इक्वेशन फॉर सच अ डॅम्प ऑसिलेशन्स. Then we'll have the equation for displacement of damp oscillation and then its frequency and time period. So हा आपला टॉपिकचा अल्टिमेट एम आहे, म्हणजे जे 4-5 मॅथमॅटिकल इक्वेशन्स तयार होतील दॅट विल हेल्प अस टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम. आता राहिलं बोर्ड काय विचारेल हा प्रश्न जरी तुम्ही मला विचारला तर मित्रांनो बोर्ड याची डेफिनेशन विचारणार, व्हॉट आर द डॅम्प ऑसिलेशन्स, देन एक्सप्लेन द सिंपल डॅम्प ऑसिलेटर, सिंपल डॅम्प ऑसिलेटर कसा असतो, देन ऑब्टेन द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ डॅम्प ऑसिलेशन, then what is the time period of damp oscillation, what is the difference between your linear simple harmonic oscillation and damp oscillation. तर असे साधे साधे प्रश्न इथं बोर्ड तुम्हाला विचारणार आहे. न्यूमेरिकलसाठी फॉर्म्युले तयार होतील, त्याच्यावरती स्ट्रेट वे न्यूमेरिकल्स तयार होतात. सो लेट अस फर्स्ट अंडरस्टँड द डॅम्प ऑसिलेटर. हे मित्रांनो एक साधा डॅम्प ऑसिलेटर मध्ये एक स्प्रिंग असते जी रिजिड सपोर्टला इथे अटॅच केलेली असते. स्प्रिंगच्या दुसऱ्या एंडला एक मास अटॅच केलेला असतं, मास यम, राईट. आणि त्या मासच्या अदर एंडला असं एका रॉडच्या माध्यमातून एक व्हेन कनेक्ट केलेली असते. व्हेन म्हणजे एक पसरट फ्लॅट प्लेट लाईक स्ट्रक्चर, राईट. आणि ही व्हेन कुठेतरी एखाद्या फ्लुइडमध्ये पाणी म्हणा, ऑइल म्हणा, त्यामध्ये काय केलेली असते, डीप केलेली असते. त्याचं कारण काय आहे, याला ज्यावेळेस आपण व्हायब्रेशनमध्ये सेट करू त्यावेळेस या व्हेनवर ड्रॅग फोर्सेस ऍक्ट होतील आणि ते ड्रॅग फोर्सेस या सिस्टीमचे व्हायब्रेशन ग्रॅज्युअली कमी करतील आणि आपला अँप्लिट्यूड तिथं आपल्याला रिड्यूस होताना दिसेल. सो दिस इज द सिंपल ऑसिलेटर, सिंपल डॅम्प ऑसिलेटर, राईट. आता याचं गव्हर्निंग इक्वेशन काय पहा. मित्रांनो आपण बघितलं लिनियर एसएचएम मध्ये गव्हर्निंग इक्वेशन काय आहे, F इज इक्वल टू मायनस KX, म्हणजे रिस्टोरिंग फोर्स इज इक्वल टू फोर्स कॉन्स्टंट मल्टिप्लाइड बाय डिस्प्लेसमेंट. मग याला सुद्धा असंच एक फोर्स या सिस्टीमवर ऍक्ट होतोय जो ह्या ओव्हरऑल सिस्टीमला गव्हर्न करतोय आणि त्या फोर्सच्या इक्वेशनवरून आपण काय करणार आहोत, याचं डिफरन्शियल इक्वेशन करणार आहोत. आता आपण जर स्प्रिंग मास सिस्टीम घेतली, मग लेट अस से K इज फोर्स कॉन्स्टंट और स्प्रिंग कॉन्स्टंट. देन फॉर दिस सिस्टीम आता हे मास जर मी x इतक्या डिस्प्लेसमेंटने जर खाली खेचलं तर याच्यावर जो रिस्टोरिंग फोर्स होणार आहे बिकॉज ऑफ स्प्रिंग, तर तो किती होईल, समजा मी त्याला Fs म्हणतो, तो होईल मायनस K इंटू एक्स. सो हा त्याचा गव्हर्निंग लॉ आपण ऑलरेडी शिकलेलो, राईट. हा रिस्टोरिंग फोर्स काय करेल, मासला त्याच्या ओरिजिनल मेन पोझिशनला नेण्याचा प्रयत्न करेल आणि हा रिस्टोरिंग फोर्स एक्सला डायरेक्ट प्रपोर्शन मध्ये. मग आता त्याच वेळेस ज्यावेळेस हे मास व्हायब्रेट व्हायला सुरुवात होतं, आता हा जो पार्ट आहे खालचा व्हेनचा पार्ट, हा त्याला अटॅच आहे, राईट. हा व्हेनचा पार्ट अटॅच आहे. आता समजा व्हेनची व्हेलॉसिटी व्ही घेतली त्या पाण्यामध्ये किंवा त्या लिक्विडमध्ये, ती व्ही व्हेलॉसिटीने समजा मूव्ह होती आणि ह्या व्हेनचा जो डॅम्पिंग कॉन्स्टंट आहे या ठिकाणी, हा डॅम्पिंग कॉन्स्टंट समजा मी बी मानला, तर तो जो ड्रॅग फोर्स या व्हेनवर ऍक्ट होणार आहे तो ड्रॅग फोर्स किती असतो मित्रांनो, FD इज इक्वल टू मायनस बी इंटू व्ही. आता याला जो बॅकअप आहे तो फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये तुम्हाला भेटेल की एखादी बॉडी ज्यावेळेस आपण लिक्विडमध्ये मूव्ह करतो विथ व्हेलॉसिटी, तर त्या ठिकाणी ड्रॅग फोर्स इज इक्वल टू तो अपोजिट डायरेक्शनला असतो त्या मोशनच्या, त्याचं काम असतं मोशन रिड्यूस करणं. सो इन द सेम मॅनर this drag force will reduce the motion of try to reduce the motion of wave and thereby damp the oscillation of this particular system. So these are the two forces which are now acting on the mass m. मग आता आपण इथे अल्टिमेटली रिलेशन लिहू शकतो, F is equal to Fs plus Fd. So this will be a force law for this damp oscillator. ह्या damp oscillator साठी हा झाला तुमचा force law. Let us put the values. मग आता we know according to Newton's second law F इज इक्वल टू काय असतं, ma, ठीक आहे ना. हिअर Fs इज इक्वल टू मायनस KX अँड Fd इज इक्वल टू मायनस BV. सो हे सगळे व्हॅल्यू इथे टाकू, मग काय होईल, ma इज इक्वल टू मायनस
kx मायनस बीव्ही. ठीक आहे, हे इक्वेशन तयार होईल. आता मित्रांनो या इक्वेशनला आपण सिम्प्लिफाय करू सो दॅट विल गेट द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ डॅम्प ऑसिलेटर. आता मी काय करतो, हे टर्म्स इकडे घेतो, ma प्लस बीव्ही प्लस kx इज इक्वल टू 0. नाउ आय नो ऍक्सलरेशन इज इक्वल टू काय असतं, d2x अपॉन dt स्क्वेअर. डबल डेरिव्हेटिव्ह घेतो आपण त्याला डिस्प्लेसमेंटचा, where x is displacement of mass, then velocity is equal to dx upon dt, rate of change of displacement with respect to time. आपण हे इक्वेशन जर इथे टाकले तर काय होईल आपले इक्वेशन तयार, m इंटू d2x अपॉन dt स्क्वेअर प्लस b इंटू dx अपॉन dt प्लस k इंटू x इज इक्वल टू 0. सो मित्रांनो हे जे इक्वेशन आहे याला म्हणायचं डिफरन्शियल इक्वेशन ऑफ डॅम्प ऑसिलेटर किंवा डॅम्प ऑसिलेशन. ठीक आहे, सो दिस इज द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ डॅम्प ऑसिलेशन. आता आपण जसं त्या ठिकाणी डिफरन्शियल इक्वेशन ऑब्टेन केलं होतं तसं या ठिकाणी ऑब्टेन केलं. ठीक आहे, मी ते कंपॅरिझन मध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता या डिफरन्शियल इक्वेशनला सॉल्व्ह जर केलं तर आपल्याला ह्या डॅम्प ऑसिलेशनचं इक्वेशन मिळेल. तर आता आपण ह्या डिफरन्शियल इक्वेशनला जर समजा सॉल्व्ह केलं बाय सम मॅथमॅटिकल मेथड, ठीक आहे, सो विल गेट द व्हॅल्यू ऑफ x अँड विच इज x इज इक्वल टू a e raised to minus bt upon 2m. ठीक है, into cos of omega dash t plus phi. ठीक है, या इक्वेशनचं सोल्युशन काय येणार आहे, दिस m d2x by dt square plus b dx by dt dx by dt plus kx is equal to 0. याचं सोल्युशन काय येईल, x is equal to a e raised to minus bt upon 2m cos omega dash t plus phi. So this is the damping equation. आता याला जर आपण कंपेअर केलं विथ इक्वेशन ऑफ युअर ऑसिलेटरी मोशन ऑफ सिंपल हार्मोनिक मोशन तर ते काय असतं आपलं x इज इक्वल टू a sin ओमेगा टी प्लस फाय. ठीक आहे ना. आता हे नॉर्मल ऑसिलेशन, मग कंपॅरिझन जर केलं तर हिअर अँप्लिट्यूड ऑफ डॅम्प ऑसिलेशन ते काय असेल, अँप्लिट्यूड a e raised to minus bt upon 2m. याच्यावरून काय लक्षात येतं की अँप्लिट्यूड मध्ये जे काही रिडक्शन होणार आहे आपलं, हा मायनस बीटी अपॉन 2m, राईट. सो अँप्लिट्यूड मध्ये जे काही रिडक्शन होणार आहे आपलं दॅट विल बी एक्सपोनेन्शियल. म्हणजे मी जर याचा ग्राफ काढला असा डिस्प्लेसमेंट वर्सेस टाइमचा, ठीक आहे ना. सो दिस इज मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट, दिस इज मिनिमम डिस्प्लेसमेंट, दॅट इज अँप्लिट्यूड पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह. सो हे व्हायब्रेशन असं या पद्धतीने होतील अँड इट विल बी रिड्यूस लाईक दिस. थोड्या वेळाने ते काय होणार, तुमचं 0 होणार आहे. सो हे जे रिडक्शन आहे दिस इज एक्सपोनेन्शियल, राईट. म्हणून तो ईचा फॅक्टर ती झाला. सो एनिवे तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की डिफरन्शियल इक्वेशन ऑफ डॅम्प ऑसिलेशन ते कसं आणलं, तो एक प्रश्न तयार झाला. ते डिफरन्शियल इक्वेशन लक्षात ठेवा. त्यानंतर त्याचं सोल्युशन डायरेक्ट लक्षात ठेवा. हा फॉर्म्युला आहे a e raised to minus bt upon 2m cos omega dash t plus phi. phi म्हणजे इनिशियल फेज. आता ओमेगा, आता इथे ओमेगा आहे, इथे काय ओमेगा डॅश. मित्रांनो साहजिक आहे इथं ऑसिलेशन डॅम्प केले म्हणजे अँग्युलर फ्रिक्वेन्सी सुद्धा इथे चेंज होणार आहे. आता ही जी अँग्युलर फ्रिक्वेन्सी आहे हिचा फॉर्म्युला आपण लिहू. सो अँग्युलर फ्रिक्वेन्सी ह्या केसमध्ये किती असते, ओमेगा डॅश. आता एरवी जर आपण बघितलं याच्यासाठी अँग्युलर फ्रिक्वेन्सी तर ती असते अंडर रूट के बाय एम, राईट. दिस इज द अँग्युलर फ्रिक्वेन्सी. पण आता ह्या केसमध्ये काय होईल, बिकॉज ऑफ डॅम्पिंग इट इज अंडर रूट के बाय एम मायनस बी अपॉन 2m. So this is the formula for angular frequency, right? For the damp oscillation. Damp oscillator ची angular frequency किती असते, under root k by m minus b upon 2m. The same formula is given, 2m square. Same formula is given in your book. ठीक आहे. आता आपल्याला angular frequency माहिती आहे. That means we can find out the time period of the damp oscillation. So time period ची definition काय, 2 pi upon omega. Therefore t is equal to इथे काय येईल, 2 pi upon under root k by m minus b by 2m square. So this is the formula for your time period of damp oscillation. So this is about oscillation, damp oscillation. So महत्वाचे मुद्दे काय, so what are damp oscillations, explain the simple damp oscillator, then obtain the differential equation of damp oscillator. त्यानंतर सोल्युशन ऑफ डॅम्प ऑसिलेटर काय आहे, डॅम्प ऑसिलेशन x इज इक्वल टू a e raised to minus bt upon 2m cos omega dash t plus phi. याच्यावरून लक्षात येईल का अँप्लिट्यूड किती आहे, दिस इज वन फॉर्म्युला. देन अँग्युलर फ्रिक्वेन्सी किती आहे, अनदर फॉर्म्युला.
अँड देन टाइम पिरियड ऑफ डॅम्प ऑसिलेटर किती आहे त्याचा एक एक्स्ट्रा फॉर्म्युला. महत्वाचे पॉइंट्स काय आहे, का अँप्लिट्यूडचं रिडक्शन कसं आहे, एक्सपोनेन्शियल आहे, ते ग्रॅज्युअली डिक्रीज होत आहे. ठीक आहे ना. आता यामध्ये एक महत्वाचा टेक्निकल पॉइंट लक्षात घ्या. लुक ॲट दिस फॉर्म्युला, टी इज इक्वल टू 2π√k/m - b/2m ब्रॅकेट स्क्वेअर. सो या फॉर्म्युल्यावर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो का व्हायब्रेशन डॅम्पर किंवा ऑसिलेशनचं डॅम्प करणारं जे इक्विपमेंट आहे ते अल्टिमेटली काय करतं, टाइम पिरियड वाढवतं त्या ऑसिलेशनचा आणि त्यामुळं त्याचा अँप्लिट्यूड काय होतं, कमी होतं. एकदम भारी एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. तुम्ही ज्यावेळेस एखादा स्प्रिंग लोडेड किंवा डॅम्पर लोडेड दरवाजा ढकलता बँकेमध्ये किंवा एटीएम सेंटरमध्ये, तो जाताना कमी फोर्समध्ये पुढे जातोय आणि येताना तो एकदम स्लोली येऊन बंद होतो. आणि जर ते डॅम्पर बिघडलेला असेल किंवा नसेल तर तो खाडक्यान तिथं आदळतो, मोठा आवाज होतो. हे तुमच्या रोजच्या जीवनातलं एक्झाम्पल आहे. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द डॅम्प ऑसिलेशन. आता मी शॉर्ट त्याच्यात कम्पेअर करतो डॅम्प ऑसिलेशन आणि लिनियर ऑसिलेशनचं. लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन म्हणजे जे नॉर्मल ऑसिलेशन आहे त्याच्यात गव्हर्निंग इक्वेशन असतं f इज इक्वल टू -kx. इथे गव्हर्निंग इक्वेशन झालं -kx - bv. हा ऍडिशनल फॅक्टर आला, हा ऍडिशनल फॅक्टर आहे बिकॉज ऑफ दी डॅम्पिंग. याचं आपण डिफरन्शियल इक्वेशन बघितलं. त्याचं डिफरन्शियल इक्वेशन काय आहे, d2x/dt² प्लस ω²x इज इक्वल टू 0. याचं डिफरन्शियल इक्वेशन आपण पाहिलं m d2x/dt², त्यानंतर प्लस b dx/dt आणि प्लस kx इज इक्वल टू 0. ऍडिशनल फॅक्टर हा वाढलेला आहे इथे या ठिकाणी. ठीक आहे, कारण याला आपण m च्या स्वरूपात लिहिलं तर वी कॅन ऑलवेज पुट द व्हॅल्यू ऑफ ओमेगा. देन याचं जर डिस्प्लेसमेंट बघितलं तर ते a sin ωt+φ असतं. याचं जर आपण इक्वेशन बघितलं डिस्प्लेसमेंटचं तर ते a e−bt/2m cos ω't+φ असं येईल. याचा टाइम पिरियड जर आपण याचा ओमेगा जर बघितला तर इट इज सिम्पली k/m √. याचा जर बघितला ओमेगा डॅश अँग्युलर फ्रिक्वेन्सी तर इट इज k/m - b/2m ब्रॅकेट स्क्वेअर. देन इफ वी सी द टाइम पिरियड इन दिस केस सो इट इज 2π √. आता याला आपण 2π डिवायडेड बाय सिम्पली असं लिहू शकतो इक्वेशन कम्पेअर करायला √k/m. सो हियर इन दिस केस t विल बिकम 2π √k/m - b/2m ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे. सो या ठिकाणी ऑसिलेटर टाइम पिरियड वाढवायचं काम करतो. टाइम ऑफ पिरियड वाढल्यामुळे ऑसिलेशन काय होतात, डॅम्प होतात. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक. चॅप्टरच्या शेवटी म्हणून ओव्हरलुक करू नका, सिम्पली त्याला थरली जा. हे 4-5 इक्वेशनच तुम्हाला मार्क मिळवून देतील. ठीक आहे. बाकी बोर्डाचे क्वेश्चन स्टँडर्ड आहे. सो मित्रांनो ऑसिलेशन मध्ये ह्या स्टेजला जो लेक्चर बघत असेल कदाचित त्याला लेक्चर समजणार नाही. त्यासाठी राईट फ्रॉम इंट्रोडक्शन बघा. आय थिंक 10-11 लेक्चर झाले असतील. सगळे व्यवस्थित फॉलो करा. यू कॅन इझिली सॉल्व्ह अँड मेनली ट्राय टू अटेम्प्ट द टेक्स्टबुक एक्झरसाइज म्हणजे बोर्ड प्रिपरेशन तिथे होईल आणि ऍडिशनल पॉईंटवर काही MCQ सोडवायचा प्रयत्न करा. इन लास्ट सेशन म्हणजे शेवटच्या सेशनमध्ये आपल्याला बघायचं आहे फ्री आणि फोर्स व्हायब्रेशन. त्याची कंपॅरिझन असते छोटीशी, ती लक्षात घ्यायची प्रॅक्टिकल एक्झाम्पल. सो कीप वॉचिंग द लेक्चर्स. नाउ द लेक्चर्स आर नॉट अवेलेबल ऑन YouTube. You have to install the Gyrus mobile app for that and you will get all the lectures in Gyrus mobile app. So Google Play Store वर Gyrus नावाने मोबाईल ऍप्लिकेशन आहे, इन्स्टॉल करा to watch all the lectures by Gyrus Education. Thank you.